नाशिक जिल्ह्यातील येवल्यामध्ये लग्नाचा आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली आहे. गारखेडामधल्या तरुणाची लग्नानंतर फसवणूक झाली आणि त्यानंतर त्याने पोलिसात धाव घेतली आणि पोलिसांनी या टोळीचा आता पर्दाफाश केला आहे. साताऱ्यामधल्या वाई न्यायालय परिसरामध्ये गोळीबार करण्यात आला. कुख्यात गुंड अनिकेत उर्फ बंटी जाधव याच्यासह दोघांवर गोळीबार करण्यात आला. न्यायालय परिसरामध्ये त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. पोलिसांनी गोळीबार करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले. नालासोपाऱ्यातल्या तलवार गँग प्रकरणामध्ये पेल्हार पोलिसांनी दोन जणांना अटक केली. त्यांच्याकडून 5 तलवारी, 4 खंजीर, 18 कोयत्याचा शस्त्रसाठा जप्त केला. एका व्हिडिओतून हा तलवार गँगचा दहशत माजवण्याचा प्रकार उघड झालेला होता. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. नवी मुंबईतल्या बेलापूरमध्ये 7 लाखांची घरफोडी झाली. मात्र पोलिसांनी काही तासामध्ये चोरांच्या मुसक्या आवळल्या. हे चोर गीतांजली एक्सप्रेस मधून पळून जात असत. हाताला मुंगे येत होते. गुडघे, कंबर, मान, पाठ खूप दुखत होती. अमृत लोणी ऑर्थो प्लस घेतल्यापासून हाताचे मुंग्या कमी झाल्या. आरोग्याचा भरोसा अमृत लोणी ऑर्थो प्लस. त्यांना पोलिसांनी वर्धा रेल्वे स्थानकात त्यांना बेड्या ठोकल्या. त्यांनी 12 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून 12 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. यवतमाळ शहरात खुनाचं सत्र कायम आहे. शिवीगाळ केल्याचा राग मनात ठेवून एका तरुणाची धारधार शस्त्रानं हत्या करण्यात आली. 4 ते 5 तरुणांनी संगनमत करून सिंघानिया नगर परिसरामध्ये खून केला होता. या प्रकरणात अवधूतवाडी पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलं. मध्य प्रदेशच्या इंदूरजवळच्या लोधिया कुंडामध्ये एका पर्यटकाची कार कोसळली तर 12 वर्षांची मुलगी गाडीमध्ये अडकली होती. त्यामुळे या मुलीला वाचवण्यासाठी तिच्या वडिलांनी कुंडामध्ये उडी घेतली. मात्र प्रयत्न करून सुद्धा ते मुलीला बाहेर काढू शकत नव्हते. अखेर तिथे असलेल्या पर्यटक तरुणांनी कुंडामध्ये उडी घेतली आणि दोघांना सुखरूप बाहेर काढलं. भंडाऱ्याची उधळण म्हणजे